चला तर उन्हाळी वाळवणाला अजून एक पदार्थ म्हणजे सगळ्यांनाच लहानपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारा साबुदाणा बटाटा चकली. तर अगदी तोंडात टाकताच विरघळणारी साबुदाणा बटाटा चकली दुप्पट तिप्पट चौपट फुलणारी. तर सगळ्यांना वाटतं आपल्या चकल्यासुद्धा अशाच याव्या, छान अगदी तोंडात टाकताच विरघळणारा. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर इथे साबुदाणा मी 3 किलो घेतलेला आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. रात्रभर भिजत राहू दिलेलं आहे. आता थोडासा शॉर्ट आहे ना तो स्किप झाला. साबुदाणा कसा भिजला ते दाखवायचं होतं तुम्हाला. त्याच्यानंतर इथं 3 किलो साबुदाण्यासाठी मी 5 किलो बटाटे घेतलेले. आता प्रमाण आहे आपल्याला ते 3 किलो बटाटे 3 किलो साबुदाणे असं नाही ठेवायचं. तर 3 किलो साबुदाण्यामध्ये 2 किलो बटाटे म्हणजे जास्त ॲड करायचे एक्स्ट्राचे. तर असे 5 किलो बटाटे घेतलेले. आता बटाटेसुद्धा छान शिजून गेलेले आणि मस्त किसणीने अशा पद्धतीने किसून घेतलेले बघू शकता तुम्ही. अगदी बटाटे किसताना कुठल्याही प्रकारची गुठळी नाही राहिली पाहिजे, म्हणजे चकली करताना आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आता इथे मी 4 लिटर पाणी घेतलेले, म्हणजे 4 मोठे मोठे तांबे पाणी घेतलेले 3 किलो साबुदाण्याची खीर करण्यासाठी. आता बघा इथे आपल्याला मी पाण्याला चांगली कडकडीत उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणासुद्धा आपल्याला अगदीच इतपत पाणी टाकायचे की आपला साबुदाणासुद्धा छान त्याच्यात आपली खीर होऊ शकते साबुदाण्याची. बघू शकता तुम्ही. आणि छान आहे ना साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने म्हणजे आपली चकली अगदी नरम खुसखुशीत येईल. आणि गॅसची फ्लेम अगदी मिडियम ठेवायची. तर इथे साबुदाणासुद्धा आपला शिजून झालेला आहे छान. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आणि मिरची पावडर घेतलेली, म्हणजे मी मिरची आयती आणून दळून घेतलेली, मिक्सरला फिरवून घेतलेली, बारीक करून घेतलेली. तर इथे घरातला मसाला आहे आपला वापरायचा नाही, कारण आपण मिरची पावडर आहे ना म्हणजे मिरच्या दळूनच टाकावी. तर चकल्या पण छान येतात आणि कसं उपवासाचं असतं त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने मी आता सर्व बटाटे पण किसलेले टाकून घेतलेले आणि जो आपण पापड कुरडे करतो त्याच घोट्याने मी असं एकजीव करून घेतलेले मिक्स, कारण गरम गरम खीर होती त्याच्यामुळे अशा पद्धतीने एकजीव करून घेतलेले. आणि आपल्याला चकलीसुद्धा आपण हव्या त्या आकारात करू शकतो बघा. आता नंतर इथे ना कुरडईंचा सोरेसुद्धा होता, पण ताईंकडे होता तो आणि मी ना माझ्याकडे म्हणजे सोरे माझं चाळणी आहे ना खराब झाली, म्हणजे कोणी घेऊन गेलं ना आणूनच दिली नाही. तर बघा इथे मी असाच पिशवीचा वापर केलेला आहे. पण अगदी चालू चालू का होईना खूप छान चकल्या येतात बरं का. बघू शकता तुम्ही तेलाची पिशवी आणि तीच तेलाची पिशवी मी चालू चालू कापली आणि त्याच्याने सुद्धा माझे चकल्या अगदी छान येत आहे. म्हणजे आपल्या सोऱ्या भरायची सुद्धा झंझट नाही. आणि मला तर सोऱ्यापेक्षा ह्या चकल्या आहे ना खूप छान वाटल्या. पटापट पण होता आणि एका वेळेस आपण सारण भरलं की आपल्या 15 ते 16 चकल्या आरामात होतात. तसं आपल्या सोऱ्यामध्ये नाही होत. आणि मला ही पद्धत ना सोपी वाटली पण सोऱ्यापेक्षा खरंच. तर इथं माझं संपूर्ण चकली असं झालेली साबुदाणा बटाटा चकली बघू शकता तुम्ही. अगदी तेलाच्या पिशवीच्या साहाय्याने मी अगदी म्हणजे अर्ध्या तासाच्या आत आमच्या सर्व चकल्या पिळून झालेल्या आहे. तर असंच तुम्ही सुद्धा प्रमाण ठेवा, तुमच्यासुद्धा चकल्या अगदी छान येतील. आणि कसं दिसण्यापेक्षा आपल्या म्हणजे खाण्यापेक्षा दिसायला पण छान वाटलं की आपल्याला पण बरं वाटतं. तर बघा इथे तळून पण दाखवते. चकल्या अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहे आणि बघू शकता तुम्ही. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.